नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल पीबी क्रिएशनमध्ये. अशाच प्रकारच्या स्टेटस एडिटिंगसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा बरं का. आपल्या स्टेटसचे मटेरियल तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळेल. चला मग वाट कशाची बघताय, चला व्हिडिओचा डेमो बघून घेऊ आपण. अभी मजा आएगा ना भिड़ो. म्यूजिक इरादे खतरनाक है हमारे, अगर तू बच गया तो तेरी किस्मत है. नहीं तेरे जैसा कोई भी निशाना, हाँ बच के तू रहना, मैं बच के तू रहना, तुझे क्या चला आएगा बस ये. शाबाश बेटा, बहुत बढ़िया. समझ रहे हो आप?